अरे गाड्यानो, या येळेला शेती पंपाचं वीज बिल 8,000 आलंय. माझं 10,000. माझं 5,000. एवढं मग आता काय भरायचं फक्त 0 रुपये. अरे शेती पंपासाठी शून्य वीज बिल योजना आहे ना. पण हे सरकारच बदललं आणि योजना बंद झाली तर मंतर भाजप महायुतीलाच मत द्यायचं. भाजप महायुती हाय म्हणून शेतकऱ्यांना आधार हाय. संदेश पारकरांचं डिपॉझिट जप्त करा तर ते पुन्हा उभं राहण्याची हिंमत करणार नाही, असा टोला नीलम राणे यांनी संदेश पारकरांना लगावला आहे. पाहूयात. प्रतिसाद खूप चांगला आहे. आता ह्या देवगड भागात आज आले होते. फॉर्म भरल्यापासून प्रचार चालू केला. मी महिलांसाठी गाव भेटी घेतली. म्हणजे एका घरात जाऊन आम्ही 2-3 वाड्यांची अशी माणसं महिला जमून आम्ही बोलतो. प्रतिसाद फार चांगला आहे. त्याचबरोबर दुसरा चिरंजीव देखील कुडाळ मालवणमधून आहे. काय दोन आहेत. दोन आहेत. मगाशी भाषणात सांगितलं 3 आहेत. त्यावेळेस त्या लोकांची जबाबदारी वाढली. काय सांगतो मी आणतो. बदललं ना तरी आणतो. आई म्हणून तुम्ही मुलाच्या प्रचारासाठी दोन्ही मतदारसंघात फिरता आहात. तुम्हाला कशा पद्धतीने विजयाची आशा आहे? सगळ्या पद्धतीने सगळ्या गोष्टीचा विचार करूनच त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि सगळ्यांनी पण घेतला आहे. त्याच्यामुळे त्याला कसं निवडून आणायचं हे माझ्या सगळ्यांचे जुने कार्यकर्ते BJP आता महायुती असल्यामुळे सगळ्यांनी मिळून ठरवलं की त्याला ह्यावेळेस निवडून आणायचं. तुम्ही मगाशी सांगितलं की राणेंना ज्यांनी दगा दिला त्यांचं डिपॉझिट जप्त करा. करायला पाहिजे. जिल्ह्यातलेच आहे, तुम्हाला माहिती आहे ना. जे उमेदवार आहेत समोर कोण होते, काय होते, कोणामुळे अध्यक्ष मंडळाचं अध्यक्षपद मिळालं, का नाही नंतर मिळालं, कोणी दिलं कळलं ना. त्याच्यामुळे त्याचं डिपॉझिट जप्त होण्यासाठीच त्यांना ठेवायला पाहिजे. कारण प्रत्येक वेळी दर 5 वर्षांनी ते उभे राहतात. मग एकदा डिपॉझिट जप्त झालं ना की परत उभं राहायची हिंमत नाही करणार. आई, तुम्ही या मतदारसंघामध्ये फिरताय, काय कामं राहिली आहेत मतदारसंघामध्ये ती करणं गरजेची आहे तिथे? त्या मतदारसंघामध्ये या आपल्या या मतदारसंघात विधानसभा कामानं विकासाची कधीच संपत नाही. रस्ता केला तरी तो 2-4 वर्ष नाही खराब होतो की नाही. त्यामुळे कामं कधीच खराब होत. आणि जी कामं जेव्हा करायला लागली, जेव्हा प्रचाराला फिरतो तेव्हा महिला कडून म्हणा किंवा कुठल्या कार्यकर्त्यांकडून त्याचा आढावा घेतला. त्याच्यातून मग गाड्या करण्याच्या कामाच्या कामावर. त्यामुळे विकास हा कधीच थांबणार नाही. म्हणजे 3 घरातली निवडून आली तरी नाही थांबणार. कारण लोकांच्या मागण्या विकास काम व्हायलाच हवे. त्यासाठी लोक करायलाच हवे आणि विकास कधीच थांबणार नाही. आज कुठं जग कुठे गेलं, आपण कुठेच नाही आहोत. जेवढा राणेसाहेबांच्या मनातला जो विकास होता कोकणाचा तसा अजून पूर्ण झालेला नाही असं मला वाटतं. बाकी त्यांचं मला माहिती नाही. आई, तुम्ही मतदारसंघामध्ये फिरत आहे. एकंदरीत कणकवली, देवगड आणि वैभववाडी मतदारसंघातनं किती हजारांचं मताधिक्य असेल? या सगळ्या आजच्या 3ही मिटिंग वाटतं त्याने तर हॅट्रिक करावी हे तर आहेच. आणि जास्तीत जास्त डिपॉझिट पहिलं ते पण आहे. 70,000 त्यांनी मिळेल असं माझा अंदाज आहे. त्या कार्यकर्ता पण तसंच सांगतात. मी आता आज बऱ्याच दिवसांनी इथे आले. राणेसाहेबांच्या लोकसभेच्या वेळी आले होते इथे. त्याच्यानंतर त्यावेळेसची गर्दी आताची गर्दी हे काम केलेल्यामुळेच गर्दी झाली. आणि तुमची लाडकी बहीण योजना, सरकारने या योजना छान छान आणल्या आहेत. महिला खुशच आहेत. त्यामुळे ते मतं कोणाला दुसऱ्याला घालणार नाही असं मला वाटतं. आई, तुम्ही वारंवार तुमच्या भाषणात स्वभाव वडिलांचा असतो ना तसं मुलांचाही असतो. त्यामुळे तिघांचं सेम आहे. पण आता शांत आहे सगळं. आई, तुम्ही भाषणात म्हणाला होतात की राणेसाहेबांचं ड्रीम प्रोजेक्ट जे आहे ते अपूर्ण राहिलेले आहेत. प्रामुख्याने कुडाळ मालवणमध्ये सिवलसारखा प्रकल्प तर तो अपूर्ण राहिला आहे. तर आता मुलगा निवडून आल्यानंतर त्याच्या मागे लागून तो पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार. आधी 2-3 वर्षापूर्वीच राणेसाहेबांनी की आता तुम्ही तिघं मिळून जी काय तुमच्या डोक्यात योजना होत्या त्यावेळेस ज्या पूर्ण करता आल्या नाही त्या तुम्हाला करायला पाहिजे. तुम्ही पर्यटनासाठी जास्त आज देवात आता मी 15 दिवस मालवणला राहतो आम्ही. त्या मालवणात इतकी पर्यटक येत आहेत. पर्यटकांसाठी काहीतरी करायला पाहिजे तर ते पर्यटक इथे राहतील. गोवा वगैरे न जातात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.